नमस्कार, मी देवयानी वरसकर. सिंधुदुर्ग जिल्ह्याला फार सुंदर असा समुद्रकिनारा लाभलेला आहे आणि या समुद्राच्या जेव्हा आपण किनाऱ्यावर जातो त्यावेळेस आपण अलगदपणे शंख शिंपले आपण वेचतो, परंतु त्या सागरामध्ये अत्यंत सुंदर अशी रत्न देखील दडलेली आहेत. आणि असंच एक सिंधुदुर्गातलं रत्न म्हणजे अनिल सरमळकर. सरमळकर साहेब, तुमचं खूप खूप स्वागत आहे. नमस्कार. अनिल सरमळकरांचा परिचय जर करून द्यायचा झाला तर त्यांचं सध्या द फॉक्स या नाटकाने अमेरिकन आणि ब्रिटिश रंगभूमीवरती अक्षरशः धूम माजवलेली आहे. त्यांचं हे नाटक अमेरिकन आणि ब्रिटिश ब्रॉडवेवरती सध्या तिथे गाजतंय आणि या सिंधुदुर्ग सुपुत्राचं जेव्हा इंटरनॅशनल लेवलवरती अशा प्रकारे कौतुक होते तेव्हा निश्चितच आपल्या संपूर्ण सिंधुदुर्गवासियांचा ऊर भरून तर येतोच, परंतु आपण म्हणतो ना कॉलर टाईट, तशी साधारण आपली कॉलर टाईट झालेली आहे. पुन्हा तुमचे स्वागत करते. अनिलजी, आपलं शिक्षण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये झालं. सरमळे हे अत्यंत दुर्गम गाव तसं बघायला गेलं तर सावंतवाडी तालुक्यातलं. आपलं शिक्षण, आपण इथे घेतलेलं प्रशिक्षण, त्याच्यानंतर आपल्याला हैदराबाद विद्यापीठाने सन्मानाची अशी डिलीट पदवी दिलेली आहे. आणि त्याच्यानंतर तुमचं नाट्यलेखन, हा जो काय प्रवास आहे हा कसा झाला? मुळात लेखनाची मला खरं सांगायला गेलं तर खूप म्हणजे तो सेन्स लहानपणापासून होता. आत्ता कदाचित मी जर म्हणालो तर कदाचित पटणार नाही. म्हणजे पहिली कविता मी 7वीत असताना लिहिली. अरे वा. आणि त्याचं वैशिष्ट्य असं मॅम की त्या कवितेचं नावही मला आत्ताही आठवतं की कवितेचं नाव होतं चाललो होतो आडवाटेनं. ते नावाप्रमाणेच मी ना ती रूढ वाट सोडूनच असं आडवाटेनंच चालत आलो आहे, निदान साहित्याच्या संदर्भात तरी. आणि कॉलेज म्हणजे अगदी मराठी शाळा हायस्कूल ते कॉलेजपर्यंत येत असताना मला ॲक्च्युली जाणवलं की मी एकदा ती कविता लिहिल्यानंतर मी काही कंटिन्यूअस रायटर म्हणून नव्हतो. म्हणजे ती एक तेव्हाची जाणीव होती. परंतु मी जेव्हा SVK कॉलेजला आलो सावंतवाडीला SYBAला असताना, तर मग माझा सब्जेक्ट साहित्यच होता. आणि मग मला जाणवायला लागलं की इथे कुठेतरी आपलं नाळ जुळते आहे, ह्या सब्जेक्टची नाळ जुळते. साहित्य म्हणजे कविता वगैरे. सुरुवातीला काय वेगवेगळे फॉर्म नव्हते, एक कविताच तेवढी समजत होती, जाणवत होती, लिहित होतो. आणि खऱ्या अर्थानं कॉलेजला SPKलाच आलो आणि मग मला जाणवलं की मी हे कुठेतरी माझ्या जवळचं आहे, मला लिहिता येतं किंवा येईल असं वाटत होतं. आणि मग तिथून तो जो फ्लो सुरू झाला कवितेचा तो खूप थोडे गंभीर झाला. म्हणजे कळलंच नाही इथपर्यंत येणं झालं त्याच्यात. बरोबर. आणि नंतर म्हणजे काही सामाजिक चळवळी पण होत्या, त्याच्यातही पडलो. म्हणजे ते ओघानंच आलं होतं तेव्हा, कारण ज्या समूहातून मी आलो, जे सामाजिक वास्तव मी पाहिलं, ज्या सामाजिक वास्तवाचे संदर्भ मला जाणवत होते, तेव्हा अशा गोष्टींना प्रतिसाद देणं हे ओघानंच आलं. तर तेही करत असताना पण माझा सगळ्यात जास्त कल लिहिण्याकडे होता. परंतु इंग्रजी लिहावं असं मला ॲक्च्युली तेव्हाच वाटलं. म्हणजे कारण मला ऑप्शनल सब्जेक्ट इंग्रजी होता, पण इंग्रजीवर फार कमांड होतं किंवा इंग्रजी खूप येत होतं म्हणून मी लिहित होतं असं नव्हे. पण मराठीबरोबरच मला असं वाटत होतं की अरे इथंही आपण व्यक्त होऊ शकतो का, प्रयत्न करू शकतो का. कारण आम्हाला तेव्हा नाही म्हटलं तरी इंडियन इंग्लिश लिटरेचर हा सब्जेक्ट होता. बरोबर. आणि म्हणजे इंडियन इंग्लिश लिटरेचर म्हणजे ते जे लोक जे की इंडियन आहेत आणि जे इंग्रजीमध्ये लिहितात, अर्थात ते फॅकल्टी आज खूप मोठी झालेली आहेत. खूप मोठमोठे रायटर्स आपल्याला अगदी राजारावपासून ते सलमान रश्दी वगैरे इथपर्यंत, अरुंधती रॉयपर्यंत सगळी खूप मोठा तगडा वारसा आहे तो. तर तेव्हा माझ्या लक्षात आलं की अरे आपण इंग्रजीतसुद्धा लिहू शकतो का. आणि मग हळूहळू प्रयत्न केला मी. आणि कविता आणि नाटकच जास्त, मी कादंबरी फार लिहिली नाही आहे मी, तो कविता आणि नाटक हा माझा खूप जवळचा फॉर्म आहे. बरोबर. म्हणजे तसं जर बघायला गेलं तर सावंतवाडीमध्ये जेव्हा तुम्ही SPKला आलात, म्हणजे सावंतवाडी शहराने आपलं जे सांस्कृतिक पण जपलेलं आहे, ते हा जो सावंतवाडीतला माहोल आहे तो तुम्हाला कविता लिहिण्यासाठी सुद्धा उद्युक्त नकळतपणे करून गेला. म्हणजे जसं तुम्ही म्हणाल की 7वीत असताना तुम्ही पहिली कविता लिहिलीत, परंतु खरा फॉर्म ज्याला म्हणतात लिहिण्याचा किंवा एक माहोल म्हणतात तो तुम्हाला सावंतवाडीमध्ये मिळाला आणि तिथून तुमच्या ह्या प्रवासाला सुरुवात झाली. थोडक्यात म्हणजे आपण लिखाणाच्या प्रवासाला सुरुवात झाली. एक्झॅक्टली बोललात तुम्ही. म्हणजे हा सुंदर मुद्दा घेतला तुम्ही. कारण का की हे अनेक वेळा माझं बोलण्याचं राहून जातं
की सावंतवाडीमध्ये जो एक हे आहे सेन्स आहे, साहित्य, कल्चर, सांस्कृतिक, तर मी कधी कधी गमतीनं सुद्धा म्हणतो की सावंतवाडी ही कोकणाचं पॅरिस आहे. कारण क्या सगळ्या बात आहे. कला, साहित्याचा वारसा आहे. आणि खरं म्हणजे मी एवढा लकी आहे की जेव्हा मी SP केला होता तेव्हा डॉक्टर वसंत सावंत मराठी शिकवायचे. आणि अशी म्हणजे एकूण साहित्याची चळवळ, कोमसाप, विद्याधर भागवत वगैरे ह्या माणसांच्या संपर्कामध्ये मी आलो. आणि कोणी म्हणजे निर्विवाद सावंतवाडी म्हणजे सांस्कृतिकतेचंच केंद्र आहे आजही. आणि या माहोलचा, या एकूण वातावरणाचा मला माझ्या लिहिण्याच्यासाठी प्रचंड फायदा झाला, खूप फायदा झाला. मी खऱ्या अर्थानं थँक्स म्हणेन की आजही ही सांस्कृतिक वैभव असंच राहावं अशी माझी अपेक्षा आहे. नक्कीच, किंबहुना ते जास्ती आणखीन फुलावं फुलाव. अशी आपण अपेक्षा करूया. अनिलजी, ही सुरुवात तर तुमची झाली, सावंतवाडीपासून सुरुवात झाली, कविता, नाट्यलेखनाला तुमची सुरुवात झाली. परंतु नाट्यलेखनाचे जे काही म्हणजे नाट्यलेखनाला जनरली आपण आता जसा तुम्ही उल्लेख केलेला की मी ज्या माहोलातून आलो किंवा मी ज्या भागातून आलो तिथे फार कष्ट होते किंवा मी बघितलेलं आहे. मग त्याचा नकळत कुठे एक छाप किंवा त्याचं कुठेतरी एक सल या तुमच्या कवितांमधून किंवा या तुमच्या लिखाणातून जाणवते का, किंवा जाणवायला लागली, किंवा तुम्हाला असं वाटलं की आपलं व्यक्त होण्याचं हे एक साधन आहे म्हणून आपण लिहूया? बरोबर आहे. अगदी म्हणजे जे मी पाहिलं, ज्या पद्धतीचं जीवन पाहिलं, जो सामाजिक ज्या असं वातावरणामध्ये मी लहानाचा मोठा झालो. आणि एकतर आपलं कोकण म्हणजे 20 वर्षापूर्वी विचार करा की सर्व बाबतीतच थोडंसं मागे पडलेलं, मागासलेलंच होतं आजच्या तुलनेत खूप. आणि तेव्हा ती दुर्गम आमची गावं ते पाहिलं तर तिची समाजव्यवस्था, ती विषमता, ते सामाजिक विषमता होती, दारिद्र्य होतं त्या काळामध्ये आजच्या तुलनेत खूप जास्त होतं ते. आणि माणसांची ससेवलपट मी पाहिली. म्हणजे मी काही फार तेव्हा जग फिरलो नाही, परंतु मी जिथून येत होतो तिथूनही जवळची लोकल ससेवलपट पाहिली. आणि हा प्रतिगामी समाज आहे. हा प्रतिगामी समाज कधी म्हणजे ह्याची समृद्धता कधी येणार आहे सर्वच बाबतीत, आर्थिकदृष्ट्या, वैचारिकदृष्ट्या, सामाजिक राजकीयदृष्ट्या आणि विशेषतः सांस्कृतिकदृष्ट्या. हा सगळा सल होता. हे जे सगळं साचले पण होतं मनामध्ये, ते व्यक्त होण्यासाठी कविता आणि नाटक हाच मीडिया होता माझ्यासाठी. आणि माझ्या लेखनामध्ये त्या गोष्टी आलेल्या आहेत मॅम, प्रकर्षानं आलेल्या आहेत. कारण जे आपण भोगतो आहोत ते आपण कोणाचे तरी प्रतिनिधी असतो. माझ्याबरोबर हजारो तरुण असतील, मी बोलतोय ते बोलत नसतील, पण ते त्यांचंच मत असू शकतं किंवा ते त्यांचं जीवनाचं प्रतिबिंब असू शकतं. आणि म्हणून मग माझी कविता खूप प्रखर झाली तेव्हा. म्हणजे असं एक काळ होता मॅम की मी कविता नाही अतिकविता लिहित होतो, म्हणजे ज्याला हायपर पोएट्री म्हणतात तो प्रकार होता. आणि परत मला रिपीट करायला आवडेल की त्याला एक छानसं व्यासपीठ मिळत होतं. म्हणजे इथे सगळे लिहिणारे लोक होते, सावंतवाडीचा माहोल तसा होता. तर तो एक प्लस पॉईंट होता. म्हणजे त्या सगळ्या मायनस पॉईंटमध्ये सावंतवाडी हा प्लस पॉईंट आहे माझ्या करिअरमध्ये. निश्चितच. कवितांचं लेखन सुरू झालं, नाट्यलेखन देखील आपण सुरुवात केली. द फॉक्स, की ज्याने तुमच्या आयुष्याला एक किंवा तुमच्या ह्या पूर्ण तुमच्या लिखाणाच्या वकुबाला किंवा हा तुमचा जो काही आहे आवड, त्याला एक वेगळी कलाटणी दिली. द फॉक्सची थोडीशी मला स्टोरी जाणून घ्यायची, कारण अर्थात आपण म्हणजे आपण प्रोफेशनल जे हे असतात ते अगदी म्हणतात की जर बघायचं असेल तर रंगमंचावर बघा, परंतु आता मी तर काय अमेरिकेला आत्ता सध्या जाणार नाही बघायला. मला तुमच्याकडून जाणून घ्यायची इच्छा आहे, द फॉक्सची सुरुवात काय आहे नक्की द फॉक्स? फॉक्सच्या संदर्भात कमाल म्हणजे काही गोष्टी आहेत, अविश्वसनीय गोष्टी आहेत. मी तुम्हाला थोडंसं विस्तारानं सांगेन. फॉक्स एक मुळात माझ्या अत्यंत स्ट्रगलच्या काळामध्ये मला जाणवलेली कथा आहे. म्हणजे मी मुंबईमध्ये काही वर्ष जेव्हा पोटापाण्यासाठी म्हणजे मुंबईला पोस्ट ग्रॅज्युएशन नंतर गेलो, पण माझं एक लक्ष सतत तो नाटकाकडेच असायचा, थिएटरकडेच असायचं. पण तिथं गेल्यानंतर मी स्ट्रगल केला, म्हणजे दिग्दर्शक म्हणून किंवा नाटककार म्हणून स्ट्रगलचे दिवस होते. पण मला म्हणजे प्रत्येकाच्या बाबतीत ते घडतं की तुम्हाला प्रत्येक वेळी न्याय मिळत नाही किंवा पटकन प्रतिसाद मिळत नाही.
तेही माझ्या बाबतीत होत होतं. पण मी ज्या सामाजिक वास्तवातून येत होतो आणि प्रस्थापित थिएटर म्हणा किंवा ह्या ज्या गोष्टी होत्या तिथपर्यंत मला क्लिक होणं खूप वेळ लागत होता. आणि मग मला असं वाटलं की काहीतरी वेगळं करून बघायला पाहिजे. हे रेग्युलर होतं आहे त्याच्यापेक्षा, किंवा आपल्याला ह्याच्यातलं काहीतरी कंटेंट किंवा याच्यातल्या अभिव्यक्ती आपल्या अभिव्यक्ती नाही आहेत, तर मग वेगळं काहीतरी करायला पाहिजे. आणि मग मला असं वाटलं की मी वेगळं करतो तर मी एकूण भारतीय रंगभूमी, मराठी रंगभूमी आणि जागतिक रंगभूमीला मी वेगळं काय देऊ शकणार आहे, याचाही एका वेळी विचार सुरू होतो. म्हणजे जर मी ते लिहिणार नाही असं काही तर मग नाटक लिहायचंच नाही, त्यापेक्षा गप्प राहायचं. आणि असा विचार करत असताना की नाटक बघणं सुरू होतं. पण मी इथं खरोखर प्रामाणिकपणे सांगतो की भारतातल्या रंगभूमी ज्या आहेत त्याच्यात मराठी रंगभूमी खरोखर प्रगतिशील आहे, खूप प्रायोगिक आहे आणि खूप पुढारलेली आहे असं माझं मत आहे. म्हणजे अगदी जागतिक रंगभूमीचा जर विचार केला तर मराठी रंगभूमीची विचार करायला पाहिजे. परंतु तिथे काही प्रतिगामी पण एलिमेंट्स आहेत. बरोबर. त्या प्रतिगामी एलिमेंट्स कुठेतरी मला व्यक्त व्हायला मुश्किल होत होती. मग हे नाटक मला खऱ्या अर्थानं मुंबईतच सुचलं. पण मग ते ठाण मांडून घरी येऊन मी लिहिलं. आणि त्याच्या प्रत्येक सीनच्या बाबतीत, त्याच्या कंटेंटच्या बाबतीत, कथानकाच्या बाबतीत, सगळ्या बाबतीत प्रयोग असायला पाहिजे असं मी हट्ट धरला. आणि हट्टानं ते जास्तीत जास्त कसं प्रायोगिक होईल, संगीताच्या संदर्भात, म्हणजे एकूण कॅरेक्टर्सच्या संदर्भात ते भाष्य करेल का, ते कुठल्या एका समाजाचं असता कामा नये, कुठल्या जाती धर्माचं असता कामा नये, ते एकूण मानवी समाजाचं असलं पाहिजे. आणि एकूण मानवी समाजावर जे संभाव्य संकट आहे डिह्युमनायझेशनचं, समाज अमानवी होत चालला, अराजकामध्ये सत्तांध शक्ती अगदी टोकाच्या सत्तांध होत चाललेल्या आहेत जगामध्ये. तर अशी एक सत्तांधता जर जी टोकाला गेली तर मानवी समाजाचं काय होईल. म्हणजे तो क्षणभर मलाच असं माझ्या अंगावर काटा आला. आणि मग त्याच्यातून फॉक्स जन्माला आला. ओके. आणि मग इथं मी एक प्रयोग असा केला की 100 हिटलर जर एकत्र केले तर त्याचा काय रिझल्ट असेल, की असे अत्यंत क्रूर कर्म जर एका माणसात एकवटले तर समाजाचं काय होईल, मानवी समाजाचं काय होईल, ह्या एका कन्सेप्टमधून फॉक्स सुरुवात झाला. ओके. आणि मग त्याच्यातला जो क्रूर कर्म दाखवला आहे, जो सत्तांध आहे, तो अमानुष आणि शेवटी मॅन ईटर बनतो, नरभक्षक बनतो. आणि परंतु ही एक वन लाईन्स कथा ठीक आहे, परंतु ती मी प्रत्येक सीनच्या बाबतीत, प्रत्येक सीनच्या दृष्टीनं वेगळ्या पद्धतीने लिहिली. त्याला जागतिक साहित्याचे संदर्भ आहेत, त्याला विश्वकवितेचे संदर्भ आहेत, विश्व थिएटरचे संदर्भ आहेत. आणि प्रयत्न केला आहे फार. मी असं स्वतःचंच कौतुक करणार नाही, बट आय हॅव ट्रायड इट. बेटर झालं आणि ते आवडलं. यू हॅव सक्सीड ऑल्सो. कारण जसं आपण म्हणजे म्हणतो द फॉक्स तुम्ही लिहिलं 2004 मध्ये, परंतु ते काही अजून म्हणजे रंगभूमीवरती काही येत नव्हतं. परंतु ॲक्सिडेंटली एक बंडखोर असाच संगीत प्रेमी किंवा आपण ज्याला काय म्हणूया गायक अमेरिकन गायक बेंजामिन झेपनिया, त्यांच्या दृष्टीपथात ही तुमची संहिता आली आणि त्याने ती वाचली कुठेतरी आणि थेट अमेरिकेत त्याच्या ती कार्य करून सुरू झालं. काय सांगाल या बाबतीत सुद्धा? कारण मला एक आश्चर्य वाटते की म्हणजे आपण आत्ताच 5 मिनिटापूर्वी आपण म्हटलं की आपण आपली रंगभूमी किंवा ही म्हणजे ग्रेट आहेच, म्हणजे ती आपण त्याला कोणीच हे चॅलेंज करू शकत नाही. परंतु 2004 ते 2023 एवढा वेळ का लागला, काय सांगू शकाल या संदर्भात? म्हणजे मलाही आश्चर्य वाटते की एवढं जर चांगली त्याची संहिता आहे किंवा एक आत्ताच्या वास्तवावरती जर एवढं जर त्याच्यामध्ये आहे तर का एवढा वेळ लागला असेल? असं म्हणतात की प्रत्येक स्क्रिप्टचं एक नशीब असतं. कदाचित फॉक्सच्या नशिबात वनवास होता 14 वर्षांचा असं मला वाटतं. मी आधी एकदा बोललो याबद्दल. पण फॉक्सवर इतरांनी अन्याय करण्यापेक्षा नाटककार किंवा लेखक म्हणून मी स्वतः जास्त केला आहे मॅम. कारण मी दुर्लक्ष केलं होतं स्क्रिप्टकडे. पण सहजच एक आपण स्ट्रगलमध्ये असताना आपण अनेक प्रयत्न करून बघत असतो ना, इथून तिथून काय होतं का वगैरे. त्याच्यातलाच एक भाग म्हणून मी बेंजामिन सरना भेटण्याचा प्रयत्न केला. इट वॉज इम्पॉसिबल दॅट वॉज टाईम. मला आजही बिलीव्ह होत नाही की ते मला अवेलेबल झालेत.
पण ते शक्य झालं म्हणजे आणि त्यांना मी ती स्क्रिप्टही दिलं, माझ्या कविताही त्यांनी वाचल्या आणि मग ते निघून गेले. आणि तेव्हाही मला असं वाटलं की दिलं आहे आता काय त्याचं परतही मला वाटत नाही काही रिस्पॉन्स मिळेल वगैरे. परंतु मग जेव्हा मी महाराष्ट्र टाइम्समध्ये होतो जॉबला, टाइम्स ऑफ इंडिया ग्रुपमध्ये काम करत होतो, तेव्हा मी परत एकदा त्यांच्याशी कनेक्ट झालो इंटरनेटच्या थ्रू. तर चांगला प्रतिसाद मिळाला. तर ते मला असं कळलं की तिथं त्यांनी रिकमेंडेशन केलं आहे ब्रॉडवेवर केनी लिओन सरांकडे, आणि ते दिग्दर्शक आहेत केनी लिओन, आणि त्यांना स्वतःला ते नाटक आवडलं. आणि नंतर आमचं दोघांचं डायलॉग सुरू झाला. नंतर आता त्याची प्रोसेस सुरू आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं मला सांगायला आवडतं की त्यांनी रिकमेंडेशन केल्यानंतर काही लोक अलर्ट झाल्यानंतर धीरे धीरे म्हणजे सगळीकडे म्हणजे मातब्बर रंगकर्मी जे आहेत त्यांच्यापर्यंत, जगातले मातब्बर रंगकर्मी आहेत त्यांच्यापर्यंत पोचलं ते नाटक. आणि मला बिलीवच वाटत नाही की कितीतरी लोकांनी चांगला प्रतिसाद आणि अभिप्राय दिलेले आहेत. म्हणजे आत्ता येल युनिव्हर्सिटीच्या ड्रामा कॉम्पिटिशनमध्ये सुद्धा फॉक्स उतरलं होतं. अरे वा. आणि येल युनिव्हर्सिटीनं ते आपल्या ड्रामा डिपार्टमेंटला घेतलंय, कोलंबिया विद्यापीठानं घेतलंय, त्याचप्रमाणे बर्कले विद्यापीठामध्ये. म्हणजे त्याच्यावर म्हणजे एखाद्या नाट्यकृतीवर इतकी व्यापक पातळीवर चर्चा होऊ शकेल असं मी विचारही केला नव्हता, पण ते घडतंय आता. नक्कीच. आणि द क्रेडिट गोज टू यू. कारण काय, जरी तुम्ही म्हणालात की मी थोडंसं दुर्लक्ष केलं, परंतु प्रत्येक गोष्टीची एक वेळ यावी लागते. तशी बहुतेक द फॉक्सची वेळ त्यावेळेस म्हणजे आत्ता आलेली आहे. आणि आता तुम्ही ज्या ज्या युनिव्हर्सिटीजची नावं घेतलीत किंवा ज्या ज्या विद्यापीठांचा उल्लेख केलात, ती नामांकित विद्यापीठं आहेत आपल्या, म्हणजे जागतिक पातळीवरती नामांकित विद्यापीठं आहेत. आणि तिथे जर या नाटकाचं जर उहापोह होतं तर निश्चितच तुमच्यासाठी तर आहेच, परंतु तमाम सिंधुदुर्गवासियांसाठी ती भूषणावं अशी गोष्ट आहे. अनिलजी, मला या उद्देशाने अजून एक विचारावंसं वाटते की आपण एका इंग्रजी नाटकाचं लेखन केलं, इंटरनॅशनल रंगभूमीवरती त्याचं सादरीकरण सुरू झालेलं आहे. ब्रिटिश रंगभूमीवरती म्हणा, अमेरिकन रंगभूमीवरती म्हणा. असं असताना आपल्या भारतीय रंगभूमीकडे जेव्हा आपण पुन्हा एकदा येतो, काय वाटते तुम्हाला तफावत, म्हणजे टेक्निकल तफावत नाही, वैचारिक तफावत काय असू शकते की ते अजून आपल्याकडे येऊ शकत नाही? सुंदर प्रश्न विचारलात. मला वाटतं हा प्रश्नच मला कोणी आतापर्यंत विचारला नाही की जी तुम्ही वैचारिक तफावत विचारली. टेक्निकली तफावत नाहीच, म्हणजे आपण कुठलंही, आज टेक्नॉलॉजी एवढी फॉरवर्ड आहे की आपण कुठली टेक्नॉलॉजी ग्रॅफ्स करू शकतो. पण हा प्रश्नच अतिशय योग्य विचारला तुम्ही की आपल्याकडे जी आहे ती विचार करण्याची आणि वैचारिक तफावत आहे. म्हणजे ब्रॉडवेबद्दल मला आधीपासून आकर्षण होतं, अमेरिकन ब्रॉडवेबद्दल, ब्रिटिश रंगभूमी वगैरे. आपल्याकडेही चांगले प्रयोग होतात, खूप मोठी माणसं आहेत, अगदी रतन थियामसारखे खूप जागतिक कीर्तीचे दिग्दर्शक आहेत. परंतु इथं तो जो तुम्ही म्हणता तो वैचारिक तफावत ही आहे की नवं काहीतरी करून बघायला पाहिजे. इथं कसं होतं की ते तुमचे गड असतात, तुमचे नाटककार, तुमचा दिग्दर्शक, तुमची कलाकार मंडळी. हा जो आपला मराठी समाजाला ना गट करण्याचा जी सवय, कळप करण्याची जी सवय लागली ना, ते जरा मला ना सुरुवातीपासून त्रासदायक आहे. मला तो त्रास देणारा मुद्दा आहे हा. हे आम्ही प्रतिगामित्वाकडे जातो. आणि दुर्दैवाने भारतीय साहित्य आणि भारतीय रंगभूमीला सुद्धा कुठेतरी तो एक रोग लागतो की काय असं मला वाटतं. तर मी म्हणतो की एक स्क्रिप्ट आहे, द फॉक्स सारखी स्क्रिप्ट आहे, ती परदेशात जाते आहे आणि त्याच्यावर व्यापक मनाने चर्चा होते. मग ती चर्चा भारतात आधी का नाही झाली? हीच तर तफावत आहे आपली आणि त्यांच्यामध्ये, की आपण एक चान्सेस घेत नाही आहोत, की एक स्वतःलाच संधी किंवा स्वतःच्या या प्रवाहांना, थिएटर्सना, आपल्या साहित्याला एक संधीच देत नाही की वेगळं काहीतरी करून बघण्याची किंवा वेगवेगळ्या गोष्टी चाचपडून बघण्याची. आपण आपल्या गटातटांच्या बाहेर जाण्याचा प्रयत्न करत नाही आहोत. ही जी सेक्युरिटी आहे ना, ती एकूण आपलं साहित्य, रंगभूमी अवकाश संकुचित बनवतं आहे. कदाचित त्या संकुचितपणाचा जो लवलेश आहे इथं, त्यामुळे हे झालं असावं. आणि तुम्ही सुंदर शब्द वापरला आहे की ही तफावत आहे त्यांची आणि आमच्यात. ते लोक विचार नाही करत की हे कोणी लिहिलं आहे
की हे काय आहे याचा विचार करतात. ते इसेन्सचा विचार करतात. इट्स टू हुम बाय राईट इट्स दे कांट थिंक अबाउट. ते विचार करतात की याच्यातून काय मांडलं गेलं आहे, नवं काही सापडणार आहे का. तर भारतातही ते आहेच, परंतु म्हणाल्याप्रमाणे आपल्याला कळप जे आहेत, आपल्याला गटातटांच्या या गोष्टींचा यांना आपलं एकूणच सांस्कृतिकरण आकुंचित केलेलं आहे. आणि तोच तर मला वैयक्तिक सुद्धा सतत त्रास देणारा मुद्दा आहे. नाही, नक्कीच याच्यातून लवकरच फार सकारात्मक असं हे होईल, चित्र निर्माण होईल आणि त्याची सुरुवात तुमच्या द फॉक्सपासून होईल अशी आपण आशा करूया. अनिलजी, आपण याचबरोबर डेथ ऑफ ज्ञानेश्वर किंवा काळोखाचं करायचं काय, मी अश्वत्थामा अशासारखी सुंदर नाट्यकृती लिहिलेल्या आहेत. काय होता याचा सुद्धा प्रवास, कारण या तिन्ही नाटकांचं जेव्हा टायटल आपण वाचतो किंवा ऐकतो त्यावेळेस थोडीशी कुठेतरी एक सल किंवा कुठेतरी असलेली खदमत, वेदना ही दिसून येते. काय सांगाल या संदर्भात? अत्यंत जो काळ माझा होता, घुसमटीचा काळ होता, स्ट्रगलचा काळ होता. लेखक म्हणून जी माझी प्रोसेस सुरू होती, कवी म्हणून जी प्रोसेस सुरू होती. मी स्वतःला नाटककार म्हणणार नाही, एवढा मोठा नाही आहे मी. नाटककार ह्या शब्दामध्ये खूप व्यापकपणा आहे. तो शब्द शेक्सपियरला कुठेतरी फिट बसतो, पण फारच तर आम्ही नाट्यलेखक आहोत. मला असं वाटतं की अत्यंत खडतर काळ होता माझा. ही जी टायटलच तुम्ही वाचली तर डेथ ऑफ ज्ञानेश्वर हे पहिलंच नाटक आहे माझं. मी माझ्या वयाच्या 22व्या वर्षी लिहिलं आणि सेन्सॉरने त्याच वर्षी त्याच्यावर बंदी घातली. बरं. स्फोटक किंवा त्यांना ते काही म्हणजे त्याच्यामध्ये गैर काही नव्हतं, पण एवढं स्फोटक स्क्रिप्ट रंगभूमीवर सादर करणार कोण आणि त्याच्यातून काही लोकांच्या भावना दुखावल्या तर. पण त्याच्यात भावना दुखवण्याचं काहीच नव्हतं. मी ज्ञानेश्वरांना एक फॅन्टसीतून एक आजच्या काळात अवतरतात असं दाखवलं होतं. ते आजचे हिरो आहेत खरे ज्ञानेश्वर, असं त्याचं सांगणं होतं त्या नाटकाचं. काळोखाचं काय करायचं ते हे एकूणच जे अराजक माजण्याची शक्यता मला तेव्हा जाणवली जेव्हा मी MA होतो. त्या काळात मला जेव्हा जाणवलं की या जो दाटून येणारा काळोख आहे सांस्कृतिक संकुचितपणाचा. मी कुठल्या विशिष्ट सत्तेला किंवा विशिष्ट सरकारला किंवा विशिष्ट धर्माच्या संदर्भात भाषण केलं होतं, पण एकूणच मानवजातीसमोर जी अराजकता निर्माण होऊन समोर येते आहे आणि पुढे काय, भविष्य काय आहे. म्हणूनच त्या नाटकाचं नाव होतं की काळोखाचं काय करायचं. आणि त्याच्यानंतर तुम्ही उल्लेख केला अश्वत्थामाची तर प्रचंड चर्चा झालेली आहे. अश्वत्थामा माझ्या मते द फॉक्स आधी जास्त थोडंसं चर्चेला गेलेलं नाटक अश्वत्थामा आहे. तर अश्वत्थामाची प्रतिमा वापरून महाभारतातलं थेट पात्र घेऊन की कर्ण, अश्वत्थामा आणि एकलव्य एकत्र येतात, जे शोषित आहेत त्या काळातले, आणि ते कुठेतरी विचारमंथन करतात. आणि अश्वत्थामाचा जो झगडा आहे तो स्वतःशी आणि आपल्या वडिलांशी आहे. म्हणजे तो आजच्या भाषेत सांगायचं तो जनरेशन गॅप आहे. आणि अश्वत्थामा हे आपल्या समाजातल्या दिशाहीन झालेल्या तरुणाईचं प्रतीक म्हणून मी अश्वत्थामा हे प्रतीक घेतलं होतं. त्या नाटकाची चर्चा झाली आहे, परंतु त्याही नाटकाचा प्रयोग करण्याचं धारिष्ट्य कुठल्या दिग्दर्शकांनी दाखवलं नाही. अनेक दिग्दर्शक म्हणाले की खूप स्ट्रॉंग नाटक आहे, पण माझे म्हणजे अतिशयोक्ती वाटेल मला माहीत नाही, आत्मप्रौढी, पण माझ्या एकाही मोठ्या नाटकाला हात घालण्याचं धारिष्ट्य एकाही दिग्दर्शकांना भारतातल्या दाखवलं नाही. त्याचं मला दुःख नाही आहे, पण मला आश्चर्य वाटतं याचं आजही. पण एकूण तुम्ही म्हणतात की तो एकूणच सल जो आहे एका समाजात एक दबलेला समाज आहे, दबलेली पिढी आहे, दबलेले तरुण आहेत, एका घुसमटीमध्ये सापडलेलं एक म्हणजे दशक आहे, एक काळ आहे, त्या काळाचंच हे आक्रंदन आहे. ही नाटकं वेगवेगळ्या नावानं जरी आली तरी ही मला आत्ता परफेक्ट शब्द सापडला, हे सगळं आक्रंदन आहे काळाचं. जे की मी माझ्या कुवतीनुसार मांडू शकलो. माझ्यापेक्षा मोठ्या कुवतीचं नाटककार आणखी स्ट्रॉंगली लिहिल या काळाबद्दल. इतका हा अत्यंत संवेदनशील काळ आहे गेल्या 2 दशकातला, आणि आता येणारा काळ तर मॅम प्रचंड त्याच्यात चर्चा करणं गरजेचं आहे. बरोबर, निश्चितच. त्याचमुळे कदाचित मी आत्ताही द फॉक्स ट्रायलॉजी लिहितोय, त्याच्यातलं दुसरं नाटक येतं आहे आता, इट्स ऑलरेडी टुमारो. बरं. तर तेही आत्ता
बऱ्याच लोकांपर्यंत ऑलरेडी स्क्रिप्ट पोहोचली आहे. तर त्याचेही प्रतिसाद आता कसे येतात ते पाहायचे आहेत. बरं. दरम्यानच्या ह्याच्यामध्ये तुमचा एक इंग्रजी काव्यसंग्रह सुद्धा प्रसिद्ध झाला म्हणायचं, पॅसेजेस ऑफ Passive. पॅसिव्ह. म्हणजे नाटक, म्हणजे आता तुम्ही म्हणालात तसं आपण नाट्य लेखक आहात, आपण नाटककार नाही, किंवा असं एक म्हणजे तो अर्थात तो तुमचा विनय आहे असं म्हणणं. परंतु कविता तर तुम्ही 7वी पासूनच सुरुवात केलेली. पॅसेजेस ऑफ पॅसिव्ह काय आहे कविता संग्रह? कोणी बिलीव्ह करणार नाही. म्हणजे खरं सांगायचं म्हणजे BA लास्ट इयरला मी होतो. मी माझ्या जे जाणवत होते त्या कविता इंग्रजीत लिहिली. मी स्वतःच्याच पातळीवरती प्रकाशित केली. साधं पुस्तक होतं ते. बरं. वेडेपणा, ठार वेडेपणा होता तो. म्हणजे जी नॅचरली कविता मला सुचली, म्हणजे मला वाटतं की 350 ओळींची इंग्रजी कविता आणि BA लास्ट इयरला असताना, म्हणजे आज कोणाला जर सांगितलं तर की आपल्या कोकणातला एखादा आडगावातला मुलगा 350 ओळींची कविता लिहितो इंग्रजी, तो म्हणतील गंमत आहे, मस्करी आहे म्हणतील. परंतु ते झालं. मी लिहिली होती तेव्हा आणि प्रकाशित केली. तर तेही त्या कवितेचं तो एक प्रयोग होता की मी दीर्घ कविता माझं, म्हणजे असं मॅम सांगायचं ना, मग परत वाटेल की आत्मप्रौढी की कवितेनं मला व्यक्त होणं कमी पडत होतं, म्हणून मी दीर्घ कवितेनं सुरुवात केली आणि तीही इंग्रजीत. तीही कविता प्रकाशित झालेली आहे. तसं बघायला गेलं तर शोषित वर्गाची, ती कोकणातल्या शोषित वर्गाची ती पहिली इंग्रजी दीर्घ कविता म्हणायला हरकत नाही. अशी त्याची सुरुवात झाली. आणि मी कुठलेही फॉर्म जरी हाताळले, समीक्षा लिहिली, नाटक लिहिलं, कादंबरी जरी लिहिली, तरी माझा मूळचा पिंड कवितेचा आहे. कारण मी ओरिजिनली कविता लिहिणारा माणूस आहे. आणि कवितेतून जेव्हा आपल्याला कधीतरी असं वाटतं की फॉर्म दुसरा घ्यायला पाहिजे, आपल्याला व्यापक व्हायला पाहिजे थोडं, कविता खूप व्यापकच असते, परंतु आपल्याला फॉर्म वेगळा ट्राय करून बघायला पाहिजे, तेव्हा कुठेतरी आम्ही नाटकाकडे येतो, वैचारिक लेखाकडे येतो, वेगवेगळे फॉर्म हाताळतो. पण त्याच्यात दबून बसलेली असते ती कविताच असते. नक्कीच. म्हणजे द फॉक्समध्ये सुद्धा काव्यमयताच आहे. इट्स ऑलरेडी टुमारो तर हायपर पोएटिक नाटक आहे. बघू पुढच्या काळात काय प्रतिसाद मिळतो. नक्कीच मिळेल प्रतिसाद. आणि हे सगळं करत असताना म्हणजे आपलं कविता लेखन झालं, नाट्यलेखन झालं, संहिता तर आपली आता म्हणजे येऊ घातलेलीच आहे. अशा वेळेस तुम्ही एका सिनेमाचं दिग्दर्शन देखील करताय. तर अचानक म्हणजे लिहिणं वेगळं आणि दिग्दर्शन करणं तर त्याच्या पूर्णपणे वेगळं. हा जो काही हे आहे तो हे ट्रान्सफॉर्मेशन कसं झालं? तोही एक वेगळाच प्रकार आहे. म्हणजे चित्रपट कला याचं मला कधीही आकर्षण नव्हतं पहिल्यापासून. साहित्य, नाटक फारच फार. चित्रपट एका जागेवर बसून ना, म्हणजे खरं वाटणार नाही की मला 3 तास एका जागेवर बसून एखादा चित्रपट बघणं ही कल्पनाच सहन होत नाही आजही. पण जगातले कितीतरी सुंदर चित्रपट आहेत ते जे बघण्यासारखे असतात. तर असं माझं चित्रपटांबद्दल फार अजिबात आकर्षण नव्हतं. पण माझे आवडते कवी दिलीप चित्रे यांचं मी एकदा असं थोडंसं वैयक्तिक डाटा वाचत होतो, बायोडाटा. त्यांनी कधीतरी एक चित्रपट करून पाहिला. ते म्हणाले की आपण चित्रपट करून पाहायला पाहिजे, ती एक कला आहे, सर्व कलांचा समुच्चय असतो त्याच्यामध्ये. तर मी ते परत वेळ घेऊन बसलो डोक्यात की एवढा मोठा कवी, त्यांनी चित्रपट केला आहे, तर मी काय त्यांच्या एवढा मोठा कवी नाही आहे, पण हा प्रकार मी पण करून बघतो. आणि मग तो मी घाट घातला की काहूर नावाचा चित्रपट. माझ्याकडे डोक्यात एक कधीपासूनची कथा होती, जी तीही एक वेदना आहे, म्हणजे कोकणातली एक वेदना आणि सस्पेन्सची पार्श्वभूमी असणारी ती, थोडीशी माझ्या जीवनाशी निगडीत आणि थोडीशी समाजाशी निगडीत असणारी ती कथा आहे. येणाऱ्या काळात आपल्याला पाहायला मिळेलच ती. तर ती एक कुठेतरी दडून बसलेली कथा होती, त्याचा आपल्याला चित्रपट करता येईल का हा प्रयत्न केला मी. पण नंतर मॅम तुम्हाला माहीत आहे की चित्रपट ही पण मोठी खर्चिक कन्सेप्ट असते, कला आहे. तर मग ते सगळं करता करता 2017 पासून मी सुरू केलं, तर ते अगदी 2020-21 पर्यंत ती सगळं ओके होत आलं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये अनेक अडचणी आल्यात, अनेक वेळा त्याचा उल्लेख झाला की तो चित्रपट आता येईल, पण अनेक प्रकारच्या अडचणी येत गेल्या, परंतु तो आता पूर्ण होत येत आहे. आणि आम्ही लवकरच सांगू लोकांना की आम्ही कधी प्रकाशित करतो वगैरे. परंतु ते ट्रान्सफॉर्मेशन जे तुम्ही म्हणताय की मला चित्रपट कला काय आहे
त्याचं तंत्र काय आहे समजून घेण्याची एक संधी मिळाली. एक मला थोडं शिकता आलं, फार नाही, परंतु मला एक कळलं की तेही सुद्धा पडद्यावरचं एक काव्य आहे, पण अरे वा. त्याच्या मागे बरोबर. तंत्राची हुकूमत पाहिजे. दिग्दर्शकाला कथा आपली असली माहीत किती स्ट्रॉंगली, तरी त्याला स्ट्रॉंगली तंत्र माहीत सुद्धा असायला पाहिजे. आणि तंत्राच्या संदर्भात बोलायचं झालं तर माझी सुरुवात आहे, चित्रपट कलेची माझी सुरुवात आहे, त्याच्यामध्ये आय एम नॉट मास्टर. बरोबर. नाही, होईल निश्चितच. आपण आता सुरुवात केलेलीच आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काहूरमधून तुम्हाला जे अपेक्षित आहे ते तुम्ही वास्तव दाखवण्याचा प्रयत्न करणार आहात. म्हणजे वाचन आणि प्रत्यक्ष समोर दिसणं ह्याच्यामध्ये जसा फरक असतो तो कुठेतरी आणखीन अपिलिंग लेवलवरती तुम्ही जाणार आहात आणि निश्चितच जेव्हा तो तुमचा चित्रपट येईल तेव्हा तमाम प्रेक्षकांना तो निश्चितच अपील करेल असं आपण आशा करूया. अनिलजी, हे सगळा प्रवास तर तुमचा फार म्हणजे तसा ऐकायला खूप छान वाटतो, परंतु तुम्ही ज्या ट्रान्सफॉर्मेशन्समधून गेलेला आहेत ते किती कणखर किंवा किती कष्टदायक असू शकते ह्याची कल्पना आपण करू शकतो. या सगळ्या पार्श्वभूमीवरती आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातले अनेक होतकरू, मुलं मुली ही लेखक होऊ इच्छितात, नाट्यकर्मी होऊ इच्छितात, दिग्दर्शक होऊ इच्छितात. अशांना तुम्ही आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सुपुत्र म्हणून काय सांगू इच्छिता, कारण तुम्ही प्रत्यक्षात त्या सगळ्यातून गेलेले आहात? थँक्स मॅम हा प्रश्न विचारल्याबद्दल. मला असं वाटतं की आजच्या पिढीला पहिलं म्हणजे सुरुवातीला आउट ऑफ बॉक्स जाऊन विचार करावा लागेल. आणि म्हणजे आपण ज्या पद्धतीचं रोजचं जीवन जगतो, ज्या पद्धतीचा समाज आपल्या भोवती आहे, ज्या पद्धतीच्या कन्सेप्ट्स आहेत, ज्या पद्धतीचे डॉगमाज आहेत किंवा काही विचार करण्याच्या ज्या पद्धती आहेत, या पद्धतींच्या पलीकडे जाऊन जगात काय चाललं आहे, जगात कलेच्या क्षेत्रात काय चाललं आहे, औद्योगिकतेच्या क्षेत्रात काय चाललं आहे, रंगभूमीवर काय चाललं आहे, साहित्यामध्ये काय चाललं आहे. आणि आता ते पहिल्यापेक्षा खूप इझी आहे की तुमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे टेक्नॉलॉजी आहे, मोबाईल टेक्नॉलॉजी आहे, तर तुम्ही बघू शकता जगात काय प्रयोग चालले आहेत. आणि सगळ्यात मला सांगावं असं वाटेल ते म्हणजे जर काही इसेन्स आहेत, एलिमेंट्स असतील आपल्या कोकणच्या, जितकं आपल्याला सौंदर्य मिळालं आहे निसर्गाचं, तितकेच काहीतरी रूढी परंपरांच्या काही जर खरोखर सगळ्याच रूढी आपल्या वाईट नाही, काही रूढी तर अत्यंत सुंदर आहेत, त्या फॉलोच करायला पाहिजेत. आपली लोककला टिकवून धरायला पाहिजे, ते आपलं सामर्थ्य आहे. परंतु जर काही प्रतिगामी विचार असतील, काही एलिमेंट्स ज्या असतील, जे जुनाट आहेत एलिमेंट्स, ज्या आपल्या विचार करण्याच्या पद्धतीला बांध घालत आहेत, आपल्याला संकुचित ठेवत आहेत, त्या गोष्टी सोडून आणि एक वेगळी आपणच आपली कवाडं खोलली पाहिजेत. मी तरुणांना तर हेच सांगेन की तुम्ही स्वतःच्या मनात जे कोंदून घेतलं आहे, स्वतःला कोंदटपणा झाला आहे, तो थोडासा दूर करा आणि तुम्ही त्याच्यातून बाहेर येऊन म्हणजे अगदी जसं की सूर्यप्रकाशात येऊन उभं राहतो माणूस, तसं बाहेर काय चाललं ते पहा आणि आपोआपच तुमच्या डोक्याला, मेंदूला पण चालना मिळेल. आणि आपल्याला ठरवायचं आहे की आपल्याला प्रतिगामित्व सोडायचं आहे, आपल्याला नव्या दिशा धुंडाळायच्या आहेत. आणि हे सगळं करत असताना तुमची चेष्टा होईल, जे की माझ्या बाबतीत झालेलंच आहे. तुमचे अपमानही होतील किंवा तुमची टिंगलटवाळी पण होऊ शकते. यावेळी स्वतःतला जो पेशन्स आहे तो ढळू द्यायचा नाही आहे. तुम्हाला एकच माहीत असायला पाहिजे की तुम्ही करता काय आहात, तुम्हाला कुठे पोचायचं आहे. एवढंच मी सांगेन. सगळ्यांनाच काही विचारवंत व्हायचं नाही, सगळ्यांनाच काही रायटर, कवी, पोएट व्हायचं नाही, पण तुम्ही ज्या क्षेत्रात जाता तिथं तुम्ही मास्टर व्हा. आणि ते मास्टर होण्यासाठी तुमच्या आधीच्या गोष्टी आहेत त्या डिलीट करा, म्हणजे ज्या तुम्हाला अडकवू शकतात. तर आणि अभ्यासाच्या दिशा खूप आता खुल्या झालेल्या आहेत, म्हणजे जे कुठल्याही क्षेत्रात जरी गेलात तरी. आणि साहित्य क्षेत्रातल्या, नाट्य क्षेत्रातल्या लोकांना मी एकच सांगेन की तुम्ही वाचणं हा बेस आहे तुमचा. वाचणं, लेखक असणाऱ्या माणसाला सर्वांनीच वाचलं पाहिजे, परंतु लेखक होणं, अभिनेता होणं, दिग्दर्शक होणं, याला वाचन हेच त्याचं खरं इंधन असू शकतं. ते सुद्धा व्यापक वाचन असायला पाहिजे. त्याच्यातून तुम्हाला सामर्थ्य मिळतं. आणि परत मी एक सांगेन की आउट ऑफ बॉक्स विचार करूया आपण सर्वच जण. नक्कीच नक्कीच. अनिल सरमळकर, ज्यांच्या द फॉक्स
या नाटकाने अमेरिकन आणि ब्रिटिश रंगभूमीवरती अत्यंत खूप चांगला एक नावलौकिक मिळवलेला आहे. खरं तर अनिलजींची जशी मी ओळख करून गेली की सरमळेसारख्या एका अत्यंत दुर्गम गावातून आलेले अनिलजी सरमळकर, ज्यांची नाट्यसंहिता जागतिक पातळीवरती अपील होते आणि त्याचे प्रयोग तिथे सुरू होतात. सिंधुदुर्गात अशी अनेक माणसं आहेत की ज्यांची माहिती आपल्याला खरंच नसते, परंतु ज्या वेळेस ते प्रकाशात येतात त्यावेळेस ते आंतरराष्ट्रीय म्हणजे राष्ट्रीयच नाही तर आंतरराष्ट्रीय स्तरावरती देखील चमकलेले असतात. आणि असंच एक अत्यंत साधं, अत्यंत जमिनीवरती पाय असलेले व्यक्तिमत्व म्हणजे अनिल सरमळकर. त्यांच्याबरोबर बोलताना, त्यांना जेव्हा मी प्रश्न विचारत होते त्यावेळेस त्यांच्यातली बुद्धिमत्ता तर मला दिसतच होती, परंतु आपल्याला काहीतरी करायचंय, अजूनही काहीतरी करायचंय, ही जी उर्मी आहे ती सातत्याने त्यांच्या बोलण्यामधून दिसून येत होती. आणि त्यांनी जे युवकांना सांगितलेलं आहे की तुम्ही वाचा, भरपूर वाचा, आउट ऑफ वे जाऊन वाचा, सगळं जे जे काही तुम्हाला वाचायला मिळेल तेवढं वाचा आणि आउट ऑफ बॉक्स जाऊन विचार करा, तरच तुम्ही काहीतरी क्रांती घडवू शकाल. आणि निश्चितच आपल्याला क्रांतीची आता गरज आहे, कारण एक प्रकारचा तोचतोचपणा जो आलेला आहे समाजाला, तोचतोचपणा किंवा त्याच एका वलयामध्ये फिरण्याची जी सवय लागलेली आहे ते वलय छेदून कुठेतरी बाहेर जाण्याची आवश्यकता आहे. आणि ते निश्चितच किरणजींच्या ह्या विचारातून कोणीतरी बोध घेईल अशी आपण अपेक्षा करूया. किरणजी, अनिलजी, आपण आलात आणि आमच्या सिंधुदुर्ग कोकणसाद लाईव्हला ही जी काही सुंदर अशी मुलाखत दिली त्याबद्दल संपूर्ण कोकणसाद लाईव्हच्या परिवारातर्फे मी तुमचे खूप खूप आभार मानते. आणि तुमच्या द फॉक्स या नाटकाला खूप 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 सुयश चिंतिते आणि तुमच्याकडून अशाच संहिता उत्तरोत्तर लिहिल्या जाव्यात अशी मी अपेक्षा व्यक्त करते. धन्यवाद. खूप खूप थँक्यू. थँक्स लॉट.